Good morning, students. Today we are going to learn about English workshop Walk a Little Slower Daddy. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इंग्लिश वर्कशॉप पाहणार आहोत वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी. त्याच्या अगोदर आपण पाहूया साइड क्वेश्चन्स. राईट, साइड क्वेश्चन. व्हॉट वुड हॅपन इफ द चाइल्ड ट्राइड टू वॉक फास्ट. काय म्हणताय त्यांनी की व्हॉट वुड हॅपन इफ द चाइल्ड ट्राइड टू वॉक फास्ट. वाय म्हणजे जर वडिलांना या ठिकाणी व्हॉट वुड हॅपन इफ द चाइल्ड ट्राइड टू वॉक फास्ट, जर मुलगा जोरात चालायला सुरुवात केली तर काय होणार आहे. वाय if the child tried to walk fast he will not able to properly understand. जर मुलगा या ठिकाणी जोरात चालायला लागला तर त्याला अंडरस्टँडिंग होणार नाही. म्हणजे he will not be able to properly understand the action or thoughts of his father and he will fail to achieve success in a life. म्हणजे he will not get a success in a life if he will walk fast. ओके, तर बघा आपण दुसरा क्वेश्चन बघूया की does the word walk refer only to the act of walking or what does the poet actually mean to say. म्हणजे हा जो काही शब्द दिलेला आहे वॉक, हा शब्द फक्त या ठिकाणी वॉक हा जो शब्द दिलेला आहे तो फक्त वॉकिंगशी संबंधित आहे का, आणि कवीला याच्यातून काय व्यक्त करायचं आहे. ओके, नो. काय आहे, नो. द वर्ड वॉक डज नॉट रेफर हिअर ओनली टू द ॲक्ट ऑफ वॉकिंग. फक्त ॲक्ट ऑफ वॉकिंगसाठी नाही आहे. द पोएट ॲक्च्युअली वॉन्ट्स टू से दॅट, म्हणजे कवीला खास करून असं म्हणायचं आहे की द फादर शुड कम्युनिकेट हिज थॉट्स अँड फिलिंग टू द चाइल्ड अँड हेल्प हिम to learn to become familiar with his ways. लक्षात of a life and showing him or explaining the child how to behave and act for living a good life. ओके, तर अशा प्रकारे याचा उत्तर आपण या ठिकाणी पाहिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता आपण तिसरा प्रश्न बघूया. व्हॉट डू द फुटस्टेप्स ऑफ फादर रेफर टू. म्हणजे वडिलांच्या ज्या काही या ठिकाणी काय दिलेल्या आहेत, फुटस्टेप दिलेल्या आहेत, त्या कशाशी संदर्भात देण्यात आलेल्या आहेत. द फुटस्टेप्स ऑफ द फादर रेफर टू द फादर्स मॅनरिझम डिस्टिंक्टिव्हली. म्हणजे वडिलांची जी वागणूक आहे, त्या वडिलांच्या जे काही पाऊलखुणा आहेत, पाऊलखुणा म्हणजे काय, द मॅनरिझम डिस्टिंक्टिव्हली, फादर्स मॅनरिझम म्हणजे वागण्याची पद्धत, अँड इंडिव्हिज्युअल जेस्चर्स, काय इंडिव्हिज्युअल जेस्चर्स ट्रेट्स ऑफ स्पीकिंग, म्हणजे रेग्युलरली बोलण्याची, एक वैयक्तिकरित्या बोलण्याची शैली. राईट, अँड बिहेविंग हिज ॲक्शन and his all other characteristic that makes a person successful in a life. ओके, तर अशा पद्धतीनं व्यक्तीला जर यशस्वी बनायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी वडिलांचे जे गुणवैशिष्ट्य आहे ते कसं असायला पाहिजे, चांगले असायला पाहिजेत. अशा प्रकारचं उत्तर या ठिकाणी देण्यात आलेलं विद्यार्थी मित्रांनो. आता आपण बघूया इंग्लिश वर्कशॉप. ओके, तर इंग्लिश वर्कशॉपमध्ये या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा सांगितलेलं आहे फर्स्ट क्वेश्चन, रीड द पोएम अलाउड, म्हणजे कविता मोठ्याने वाचा, आणि खाली आपल्याला काही प्रश्न देण्यात आलेले आहेत ते आपण बघूया की पुट द वर्ड्स गिवन इन अ ब्रॅकेट इन द प्रॉपर ब्लँक्स. राईट, योग्य प्रकारच्या रिकाम्या जागा भरा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी तुम्हाला रिकाम्या जागा डायरेक्टली भरलेल्या मी तुम्हाला दाखवेल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला उत्तर सहज सोपं जाईल. तर पहा, आपल्याला पहिलं उत्तर प्रश्न आहे द चाइल्ड इज टॉकिंग टू इट्स फादर. लक्षात, द चाइल्ड इज टॉकिंग टू इट्स फादर. नेक्स्ट काय आहे, द फादर इज लीडिंग. द फादर इज लीडिंग अँड द चाइल्ड इज फॉलोइंग, म्हणजे वडील नेतृत्व करत आहेत आणि मुलगा त्यांचं अनुकरण करत आहे. ओके, आता बघा तिसरा आहे सी, समडे द चाइल्ड विल बिकम अ फादर. काही दिवसाच्या नंतर मुलगा वडील होणार आहे. लक्षात. अँड नेक्स्ट डी मध्ये काय दिलेलं आहे, द चाइल्ड डज नॉट विश टू फॉल वाईल फॉलोइंग हिज फादर. म्हणजे मुलाला या ठिकाणी पडायचं नाही आहे किंवा जेव्हा त्याला आपल्या वडिलांची वर्तणूक सांभाळायची आहे किंवा वडिलांच्या काही नियम पाळायचे आहेत तेव्हा त्याला पडायचं नाही आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी हा पहिला क्वेश्चन होता विद्यार्थी मित्रांनो. आता आपण या ठिकाणी त्याच्यातला दुसरा क्वेश्चन बघूया. फाइंड अँड राईट पेयर्स ऑफ रायमिंग पेयर्स. रायमिंगच्या जोड्या तुम्हाला शोधायला सांगितण्यात आलेल्या आहेत, तर त्या जोड्या तुम्हाला सहज या ठिकाणी येतील विद्यार्थी मित्रांनो. आणि आणखीन दुसरा एक क्वेश्चन आहे, द मिनिंग्स ऑफ वर्ड्स रिलेटेड विथ. आपल्याला जसं डॅडी फादर,
काय डॅडी फादर चाइल्ड असं दिलेलं आहे. तसं या ठिकाणी फादर लीड आहे. ओके, तर फाइंड मोर रिलेटेड वर्ड्स. बघा रिलेटेड वर्ड बघूया आपण. टीचर, डॉक्टर आणि गिव्ह याच्याशी संबंधित आहे. टीचरशी संबंधित आहे स्टुडंट, डॉक्टर पेशंट, गिव्ह टेक. ओके, आणि आपण जर रायमिंग वर्ड पाहिले तर लक्षात येईल आपल्याला डाय. ओके, इझी, त्याच्यानंतर हार्ड, डाय, इझी, हार्ड, पेपर, पेन. ओके, याच्याशी रिलेटेड वर्ड आपल्याला बघायचे आहे. म्हणजे डाय, इझी, हार्ड, पेपर, पेन. त्याच्यानंतर काय दिलेलं आहे ब्रेड, बटर आणि टीचिंग आणि लर्निंग याच्याशी संबंधित असणारे हे शब्द आपल्याला दिसत आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता बघूया आपण या ठिकाणी काही क्वेश्चन आपल्याला देण्यात आलेले आहेत, ते अतिशय महत्त्वाचे आहेत. द चाइल्ड इन द पोएम रिक्वेस्ट हिज फादर. म्हणजे या कवितेतला जो मुलगा आहे तो वडिलांना विनंती करायला लागलेला आहे टू वॉक स्लोअर. Here the poets implies that the child wants to understand his father. म्हणजे मुलाला आपल्या वडिलांच्या भावना समजून घ्यायच्या आहेत. ॲक्शन बेटर. ओके, द चाइल्ड वूड लाईक टू ॲक्ट. म्हणजे मुलाला सुद्धा या ठिकाणी ॲक्टिंग करायला आवडणार आहे. कशी? ॲक्ट लाईक अ सम बट वॉन्ट्स टू हिज फादर टू बी मोर. म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे वडिलांची वर्तणूक असावी असं त्याला वाटतं. अँड अंडरस्टँडिंग towards the child's needs. Okay, and what implied the meaning of the following sentences. आता या खालील वाक्यांचं मीनिंग काय निघणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. समटाइम्स युअर स्टेप्स आर फास्ट. म्हणजे काय? द लाईन सजेस्ट दॅट समटाइम्स हिज फादर टेक्स व्हेरी क्विक डिसिजन अँड ॲक्शन. म्हणजे कधी कधी त्याचे वडील डिसिजन अँड ॲक्शन कसे घेणार आहेत? फास्ट घेणार आहेत. ओके, समटाइम्स युअर स्टेप्स आर हार्ड टू सी. म्हणजे तुमच्या कधी कधी स्टेप्स आता पाहता येणार नाही आहेत. ओके, दिस लाईन इम्प्लाइज दॅट ॲक्शन ऑफ द फादर आर नॉट नोटिस्ड और अंडरस्टँड बाय द चाइल्ड. ओके, आता बघा पुढचा प्रश्न देण्यात आलेला आहे की आय वुड वॉन्ट टू लीड जस्ट राईट. म्हणजे फक्त मला बरोबर या ठिकाणी काय करायचं आहे? लीडिंग करायचं आहे, म्हणजे वर्तणूक करायची आहे. This line implies that child does not want to make any mistake. म्हणजे मुलाला कुठल्याही प्रकारची मिस्टेक नको आहे while guiding its own child in a future. म्हणजे त्याला आपल्या वडिलांना या ठिकाणी आपल्या मुलाला जेव्हा या ठिकाणी गाईड करायचं आहे तेव्हा त्याला मिस्टेक नको आहे. राईट, अँड नो दॅट आय वॉज ट्रू. And thus this line implies that the child wants to make sure that it has given its child the right guidance. Okay, तर these are the lines are related like this. Okay, तर बघा आपण बघूया आता. using your own ideas and frame 3 sentences and that show continuous action. कशाशी संबंधित असायला पाहिजे? कंटिन्युअस ॲक्शन. ओके, यू आर लीडिंग मी. ओके, पहिलं सेंटेन्स काय आहे? यू आर लीडिंग मी. ही इज गोईंग देअर. ओके, ही इज रायटिंग अ लेटर. आय एम मेकिंग अ काइट. ओके, दीज आर द सेंटेन्सेस. तेव्हा युझिंग युअर ओन आयडियाज. तर विद्यार्थी मित्रांनो स्वतःच्या कल्पना वापरा आणि फ्रेम ॲटलिस्ट 3 सेंटेन्स दॅट शो फ्युचर ॲक्शन. म्हणजे जे भविष्यकाळाची रचना दाखवत आहे. तर तुम्हाला माहिती आहे भविष्यकाळ आपल्याला आपण जेव्हा टेन्स शिकलेलो आहोत तेव्हा तुम्हाला ते माहितीच आहे. मी टेन्सचे व्हिडिओ जे केलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. ओके, हू विल वॉन्ट टू फॉलो मी. पहिलं वाक्य काय आहे? हू विल वॉन्ट टू फॉलो मी. ओके, वेन आय एम ऑल ग्रोन अप. जेव्हा मी पूर्णतः वाढलेला असेल. हे लक्षात. हू विल सपोर्ट टू यू. who will support to you and he will read it and I shall go there. ओके, तर अशा प्रकारचे प्रश्न होते. आता आपण या ठिकाणी 7 नंबरचा क्वेश्चन बघूया. डिस्कस द फॉलोइंग है ना अँड राईट समरी ऑफ युअर डिस्कशन इन युअर बुलेट पॉईंट्स. इथं बुलेट पॉईंट दिलेले आहेत आणि चर्चा करायची आहे आणि आपल्याला प्रश्न देण्यात आलेले. बघा, how are certain ideas, custom, knowledge passed on from one generation to another generation किंवा in the next. एका पिढीचं ज्ञान दुसऱ्या पिढीकडे कसं जातं? ओके, तर आपल्याला बघा आता उत्तर लिहायचं आहे. तर थ्रू पॅरेंट्स टीचिंग.
म्हणजे वडिलांच्या शिकवणुकीतून. ऑफन चिल्ड्रन फॉलो द हॅबिट्स, म्हणजे वारंवार मुलं जे असतात ते वडिलांची हॅबिट काय करत असतात या ठिकाणी फॉलो करतात. अँड द मॅनर्स ऑफ देअर एल्डर्स. ओके, तर पॅरेंट्स ट्रेन देअर चिल्ड्रन टू बिहेव इन अ पर्टिक्युलर वे, आणि चांगलं वागण्यासाठी आई वडील मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतात. किंवा नॉट ओनली पॅरेंट्स बट अदर एल्डर्स ऑल्सो हेल्प चिल्ड्रन टू लर्न जेस्चर, म्हणजे फक्त आई वडीलच शिकवत नाही तर इतर घरातील मोठे माणसं सुद्धा मुलांना चांगलं वागण्यासाठी प्रयत्न करत असतात. आलं लक्षात. तर अशा प्रकारचा 7 नंबरचा क्वेश्चन होता विद्यार्थी मित्रांनो. आता याच्यामधला बी नंबरचा क्वेश्चन आहे, इफ इट नेसेसरी, इज इट नेसेसरी फॉर चिल्ड्रन टू फॉलो द फूटस्टेप्स ऑफ अ फोरफादर, म्हणजे आपल्या वडिलांच्या किंवा या ठिकाणी आपल्या पुढच्या जनरेशनच्या या ठिकाणी त्यांनी ह्या गोष्टी पाळायलाच पाहिजेत का, किंवा त्यांच्या पाऊलखुणावर जायलाच पाहिजे का. तर यस, इट इज नेसेसरी टू चिल्ड्रन टू फॉलो फूटस्टेप्स ऑफ देअर फोर फादर्स, राईट. त्यांच्या पुढच्या व्यक्तींच्या या ठिकाणी त्यांनी गोष्टी सांभाळायलाच पाहिजे. बिकॉज वन गेट्स लर्न फ्रॉम देअर एक्सपिरियन्स, कारण त्यांचा अनुभव हा महत्त्वाचा आहे. पीपल युजली पास ओव्हर द नॉलेज टू द नेक्स्ट जनरेशन, म्हणजे खास करून जर पाहिलं तर लोक हे जे काही ज्ञान आहे ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे काय करत असतात, देत असतात. आणि one will not make the mistake which their older generation have made. ओके, आता बघा दुसऱ्या या ठिकाणी आपल्याला प्रश्न त्याचाच आन्सर दिलेला आहे, वाय. तर कस्टम ट्रॅडिशन्स, आता तुम्हाला माहिती आहे की कस्टम्स अँड ट्रॅडिशन चेंज विथ द पॅसेज फ्रॉम ऑफ अ टाईम, म्हणजे या ठिकाणी वेळेनुसार कस्टम आणि ट्रॅडिशन काय होत असतात, कस्टम अँड ट्रॅडिशन. ओके, कस्टम अँड ट्रॅडिशन चेंज विथ द पॅसेज, म्हणजे नेहमी त्या बदलत असतात टाईम टू टाईम. ओके, ओल्ड प्रिन्सिपल मे नो लॉंगर बी ॲप्लिकेबल, म्हणजे जुने जे तत्व आहे ते जास्त काळ या ठिकाणी पाळल्या जाऊ शकत नाहीत. आणि एव्हर जनरेशन लिव्स इन अ डिफरंट टाइम पिरियड, है की नाही. आणि देअर इज नथिंग परमनंट इन द वर्ल्ड एक्सेप्ट चेंज, की नाही, एक्सेप्ट चेंज. तर अशा प्रकारचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. 8 नंबरचं उत्तर बघूया आपण. डू यू हॅव अ रोल मॉडेल, तुम्हाला रोल मॉडेल आहे का, डू यू हॅव अ रोल मॉडेल. ओके, तर बघा, आणि व्हॉट क्वेश्चन डू यू अप्रिशिएट इन युअर रोल मॉडेल. ओके, आता यस माय मदर इज माय रोल मॉडेल, यस माझी आई ही माझं काय रोल मॉडेल आहे. द क्वालिटीज दॅट आय अप्रिशिएट इन हर पंक्च्युअलिटी, म्हणजे तिचा वक्तशीरपणा, कॉन्फिडन्स आत्मविश्वास, अँड ऑनेस्टी अँड डिसिप्लिन, शिस्त या ठिकाणी मला जास्त माझ्या आईतली आवडते. हे लक्षात. शी इज अ हाऊसवाईफ बट शी ऑलवेज कम्प्लीट्स हर वर्क विथ अ सिन्सिअर अँड डेडिकेशन. येस, ती एक काय आहे, हाऊसवाईफ आहे म्हणजे गृहिणी आहे, बट शी ऑलवेज कम्प्लीट हर वर्क विथ अ सिन्सिअरिटी, म्हणजे ती तिचं काम जे करते ते सिन्सिअरिटीनं करते, अँड डेडिकेशन. आय हॅव ऑलवेज सीन हर फुलफिलिंग ऑल हर रिस्पॉन्सिबिलिटी इफिशियंटली, आणि मी नेहमीच तिला पाहिलेलं आहे की तिनं तिच्या जबाबदाऱ्या अतिशय प्रामाणिकपणे पूर्ण केलेल्या आहेत. लक्षात. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता शेवटचा क्वेश्चन आपण या ठिकाणी पुढे बघणार आहोत की थिंक ऑफ अ ऑकेजन when you did not like a decision action of your family members and realize later that they were right. म्हणजे अशा प्रकारचा एक प्रश्न देण्यात आलेला आहे की असं समजलेलं आहे की तुम्हाला तुमचं स्वतःचं डिसिजन बरोबर वाटलं होतं, पण नंतर तुम्हाला कळालेलं आहे की तुमचं स्वतःचं डिसिजन बरोबर नव्हतं. तर या ठिकाणी 4 ते 5 लाईनमध्ये आपल्याला लिहायचं आहे. ओके, आय रिमेंबर वन सच अ ऑकेजन, मला एक तसा प्रसंग आठवतो, वेन आय वॉज इन स्टँडर्ड 7th, राईट. तर 8th स्टँडर्डमध्ये. ओके, वेन आय वॉज इन 8th स्टँडर्ड, जेव्हा मी 8वीच्या वर्गात होतो तेव्हा काय झालं होतं, अँड माय पॅरेंट्स हॅड ॲडवाइस्ड टू अटेंड ट्युशन, माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की ट्युशन अटेंड करायला, राईट, ट्युशन क्लासेस, अँड फॉर mathematics and for study accordingly to paper schedule, but
आय डिड नॉट लिसन टू देम, पण मी त्यांचं लिसन केलं नव्हतं, मी त्यांचं ऐकलेलं नव्हतं. लक्षात. अटेंड टू ट्युशन क्लासेस. ओके. आय नायदर फॉलो माय शेड्यूल नॉर डीड आय अटेंड ट्युशन क्लासेस. मी माझं स्वतःचं या ठिकाणी शेड्यूल फॉलो केलं नाही आणि ट्युशनचंही शेड्यूल फॉलो केलं नाही. आलं लक्षात. या दोन्ही गोष्टी मी केल्या नाहीत. आणि मग काय झालं तर या ठिकाणी consequently, okay, consequently I scored poor in my exams. म्हणजे मला परीक्षेमध्ये कमी मार्क्स पडले. scored in exam poor marks. Okay. Then I realized that my parents were right. आणि त्यावेळेस मला कळालं की माझे आई वडील बरोबर होते. and I should have ignored their advice. लक्षात. आणि मी त्यांचा जो सल्ला होता तो इग्नोर केला होता. राईट. आणि तो सल्ला मी पाळायला पाहिजे होता. अशा प्रकारे या ठिकाणी आन्सर देण्यात आलेलं विद्यार्थी मित्रांनो. आता आपण 10 नंबरचा एक क्वेश्चन बघूया की व्हॉट इज द क्वेश्चन. तर विदिन 2 minutes, आपल्याला 2 मिनिटाच्या आतमध्ये राईट ॲज मेनी फ्रेजेस अँड सेंटेन्सेस ॲज युअर अ लिटिल लॅटर. ओके. अ लिटिल लॅटर आणि वेट अ लिटिल लॉंगर. ओके. त्याच्यानंतर जस्ट अ लिटिलवर आपल्याला तयार करायचे आहेत फ्रेजेस विद्यार्थी मित्रांनो. जस्ट अ लिटिल. ओके. अ लिटिल टू द लेफ्ट अशा प्रकारे देण्यात आलेल्या आहेत. मग आपण आपल्या स्वतःच्या सुद्धा फ्रेजेस तयार करू शकतो. अ लिटिल लाउडर. ओके. अ लिटिल स्टोरी. अ लिटिल रेन. अ लिटिल एफर्ट. अ लिटिल बट ऑफ अ हेवन. लक्षात. तर अशा प्रकारचे आपण या ठिकाणी स्वतःच्या सुद्धा आन्सर तयार करू शकतो विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतर मित्रांनाही या ठिकाणी पाठवायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या संपूर्ण याचे जे काही तुम्हाला इंग्लिश वर्कशॉप आहे ते लवकरात लवकर मिळतील. हॅव अ नाईस डे. बाय. सी यू.